ग्राम गीता हे पुस्तक बाल भारती अर्थात महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांनी पुन्हा पुन्हा पुनर्मुद्रित केलेले आहे. यासाठी मंत्री शालेय शिक्षण, क्रीडा, युवक कल्याण व सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र शासन यांचे मनोगत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विरचित ग्रामगीता हा जीवनोपयोगी ग्रंथ पाठ्यपुस्तक मंडळाने पुनर्मुद्रित करून लोकांसाठी उपलब्ध करून दिला आहे. राष्ट्रसंतांच्या या ग्रंथातील विचार वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अधिष्ठानावर उभे आहे. खेडे आणि त्यातील लोकजीवन यांच्या उन्नतीच्या ध्यासातून या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. ग्रामजीवनाचा सूक्ष्म अतिसूक्ष्म विचार तुकडोजी महाराजांनी केलेला आहे. ग्रामजीवनाची, बहुजनांची, पर्यायाने देशाची उन्नती हे व्यापक सूत्र ग्रामगीतेच्या मुळाशी आहे. ग्रामीण जीवन व बहुजन समाज यांच्याबद्दल असलेली महाराजांची आंतरिक तळमळ या ग्रंथाच्या पानोपानी दिसून येते. या ग्रंथातील वाणी अत्यंत प्रासादिक असून ग्रंथाची मांडणी सुबोध अशी आहे. त्यामुळे सर्वसामान्यासी ग्रामगीता सहज समजू शकते. तुकडोजी महाराजांचे जीवनकार्य आणि त्यांचे विचार ग्रामगीतेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. या कार्यास माझ्या अनंत शुभेच्छा. रामकृष्ण मोरे, मुंबई, दिनांक 1 मे 2000, 11 वैशाख शके 1922. राज्यमंत्री शालेय शिक्षण, माहिती व जनसंपर्क, पणन, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई यांचे मनोगत. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विरचित ग्रामगीता या ग्रंथाचे सन 1999 आणि 2000 मध्ये असे 2 वेळा पुनर्मुद्रण केले आहे. मंडळ या ग्रंथाचे यावर्षी तिसऱ्यांदा पुनर्मुद्रण करत आहे. ग्रंथरूपाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याचा हा मंडळाचा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. संपूर्ण समाजाच्या उन्नतीचा मूलमंत्र म्हणजे ग्रामगीता होय. शेतीप्रधान ग्रामीण समाजजीवन हा देशाचा आत्मा आहे. त्याची उन्नती आणि उत्थान यातच देशाची प्रगती दडलेली आहे. ही मूलभूत जीवनदृष्टी तुकडोजी महाराजांना लाभलेली होती. त्या आधारे समाजाला डोळस बनवण्याचे कार्य त्यांनी हाती घेतले आणि त्यातूनच ही ग्रामगीता प्रकटली. अशी ही ग्रामगीता देशातील घराघरात पोचावी, तिच्यातील विचारांच्या शास्त्रशुद्ध आचरणातून प्रत्येक माणूस, समाज, गाव आणि देश अधिकाधिक उन्नत व्हावा ही सदिच्छा. डॉक्टर राजेंद्र शिंगणे, मुंबई, दिनांक 25/7/2001, नागपंचमी शके 1923. प्रास्ताविक. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाची स्थापना मुख्यतः शासनमान्य अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकांची निर्मिती करण्याच्या उद्देशाने झाली आहे. 1969 पासून प्राथमिक स्तरावरील भाषा व भाषेतर विषयांची पाठ्यपुस्तके मंडळ नियमितपणे प्रकाशित करत आहे. पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीबरोबरच शिक्षण व जीवनोपयोगी पाठ्येतर प्रकाशनांचाही कार्यक्रम मंडळाने आरंभापासूनच हाती घेतला आहे. आजवर अनेक पूरक साहित्य व साधनांची निर्मिती मंडळाने केलेली आहे. मंडळाच्या याच धोरणानुसार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विरचित ग्रामगीता हा ग्रंथ प्रथम 1999 साली मंडळाने प्रकाशित केला. या ग्रंथाची उपयुक्तता
आणि मागणी लक्षात घेऊन त्याची दुसरी आवृत्ती प्रकाशित करताना आम्हास अतिशय आनंद होत आहे. ग्रामगीता या ग्रंथाची 1955 मूळ आवृत्ती पुणे विद्यापीठाच्या जयकर ग्रंथालयातून उपलब्ध झाली. मंडळाच्या आवृत्तीमधील संपूर्ण मजकूर या मूळ आवृत्तीनुसार असून यातील सर्व चित्राकृती मूळ आवृत्तीमधून संगणकीय संस्कार करून जशाच्या तशा घेतलेल्या आहेत. ग्रामगीतेची मूळ आवृत्ती श्री चंद्रकांत फरांदे यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मंडळ त्यांचे आभारी आहे. या ग्रंथाच्या पुनर्मुद्रणासाठी श्री गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुंज आश्रम अमरावती व श्री गुरुदेव आत्मानुसंधान केंद्र टेकडी अड्याळ जिल्हा चंद्रपूर या दोन्ही संस्थांनी पाठ्यपुस्तक मंडळास मोलाचे सहकार्य दिले, त्याबद्दल मंडळ त्यांचे आभारी आहे. शालेय विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि अभ्यासू वाचक या सर्वांना हा ग्रंथ आवडेल अशी आशा आहे. एन के राठोड, संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, पुणे 4, पुणे, दिनांक 1 मे 2011, वैशाख शके 1922.